तर आज मित्रांनो आपण उतरला आहे फॅक्टरीच्या टोकावर आणि एक वर्जन आहे. आई बाबू किधर चला है बेचू कुत्ते. चला तर आपण वरच आहे, पण त्या टोकावर एक माणूस आहे. गन पण भेटा नाही चांगली. आई आई डोकू नकोस. चला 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 खाली जायचं का? चला जाऊया. चल बुटक्या चल. आहा नाही गेला. आला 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 आला. एक तर पिंक 63 आणि 61 नि येतंय ती चांगली गोष्ट आहे, पण 999 आल्यावर कळतं ते गन कोणती आहे. न्यू गन आपल्याला भेटली आहे, मेडकिट पण भेटला आहे. तुम्हाला जर माणूस पाण्याची सिस्टीम करायची असेल तर कमेंटमध्ये मला टाका कशी करायची दादा, म्हणजे काय पण टाका, पण गुलीगट टाका. चला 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 चाकू भेटला. लूट बॉक्सात काय बाबा. वा लाईक केलं कोणी तर धन्यवाद बाबा लाईक केल्याबद्दल. वर एक माणूस आहे काही माहित नाही, वर माणूस असेल का, कारण आपण वर जाऊया. चला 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 वर जाऊयात. अशा तऱ्हेने आपण वर एक माणूस आहे. बे यार हमारे यार रेमो जल्दी से नहीं निकले, तो चलो हम दुसरा राउंड खेळतोय. दुसऱ्या राउंड मध्ये तर सत्य का असत्य काय कळणार नाही. गोलीगत माझ्यापाशीच आहे. माझ्या कॅटचं नाव गोलीगत आहे, पण आम्ही लाडाने त्याला किटी म्हणतो, पण आम्ही नाव टाकलं त्याचं गोलीगत. चला वर जाऊयात. सात सात आई पुढे एक उतरला आहे. खाली का रे गेलास? आई भावा तू गेला का काय? सगळीच खाली जात्यात का बघा. आमचा इथं गोलीगत आहे. गोलीगत आमचा गोलीगत आमचा गोलीगत. चला खाली पण नाहीत कोण, तवर बघूयात. नाही कोणीच. हे बघा पुढे एक बंदा मेलाय का जित्ताय काय कळत नाही. खुशी में. चला कॅट बरवायचं आपल्या. तसंच गुलीगत बर खेळू. गुलीगत उड्या मारती या. गुलीगतच उड्या मारती. सुरज चव्हाणची बायको नाही ही, पण माझी चांगलीच किटी आहे. गुलीगत म्हणजे सुरज चव्हाणच आहे, म्हणजे त्याला म्हणतात गुलीगत. चला कॅट नाचू कॅट. चला तर खाली उडी मारून जायचं का मित्रांनो? खाली उडी मारून. तुमचं म्हणणं काय असेल ते बाबा. सात सात या. चला खाली उडी मारली आहे आणि पिंक आपला 110 वरच आला आहे आणि सगळं माणसं खाली उडून पडले आहेत. ह्या पेटीत काय गावतंय काय माहित. ग्लूवाल घावला तर चांगलंच आहे. नाही यार साली नाही भेटत, पण आपल्याला बॅग लेवल 3 भेटली. मला बॅगची स्किन पण भेटली. एक जण काही ऑफलाईन गेलेला दिसतोय. चला त्याला 1 टॅप टाकू. सात सात मेरे दिल की खुशी में. हाय बाबू कुत्ते ह्याच्याकडं होती का कसला प्रो आहे साला काय आहे कर्नटेड. चला तर मेडकिट लावून घेऊया आधीच. चला तर पळून जाऊया. खाली माणसं असली तर बघून घेऊ. चला चला खाली माणसं आहेत का? साथ साथ मेरे दिल की खुशी में. गुलीगत. आज तुम्ही वुडपेकरची स्किन भेटली असेल तुम्हाला.
काय करतोस रे हत्ती? साप. अयो ओपी डुचक्याने टाकला. चल बाबा, तुला आता रिपोर्ट सेंड करतो मी. चला बाय. चला तर मित्र, ये आपली आयडिया आहे फ्री फायर 402 ही वाली. प्लीज मला रिक्वेस्ट सोडा, मी एक्सेप्ट करीन आणि तुम्हाला खेळाईन. चला बाय बाय.